Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. या सर्व सामाजिक घटकांना भेटणार मुस्लिम असोत, महिला असोत, सरकार क्षेत्रातले कार्यकर्ते असोत, शेतकरी असोत, या सगळ्या मंडळींना भेटून आपल्या सरकारचे कार्यक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. रोजगार देखील लोकांना मिळाला पाहिजे. त्या निसर्गाचं आपण रक्षण केलं आणि लोकांना रोजगार मिळाला तर तरुणांचं काय होणार. या दोन्ही गोष्टीचा जर विचार केला तर लॉजिस्टिक हब हे निसर्गाचा कोणताही ऱ्हास करत नाही आणि त्याचबरोबर कित्येक हजारो तरुणांना यामधून नोकऱ्या मिळू शकतात आणि म्हणून लॉजिस्टिक हब गोव्यात व्हावं अशी त्यावेळची कल्पना होती. मला पूर्णपणे खात्री आहे की अशा त्याचा लॉजिस्टिक हब करण्यासाठी केंद्रीय स्तरावर आणि राज्य स्तरावर प्रयत्न करून आपण तो प्रत्यक्षात अंमलात आणला पाहिजे. तरी देखील मायनिंगवर व्यवसाय करणाऱ्या तिकडे नोकरी करणाऱ्या माणसांचं जे भवितव्य आहे ते देखील आपण सुरक्षित कसं ठेवू हे पाहण्यासाठी काम करण्याची आवश्यकता आहे.